मम्मी आवाज कसा आला? किती आवाज आला बापरे, पडायला पण लागला पाऊस. हे का पहिला पाऊस बघा, कोकणातला पहिला पाऊस. वीज पण चकमकते. आमचा डान्सिंग झाड डान्स करायला लागला आता पावसामध्ये. नमस्ते. आज आमच्या कोकणामध्ये पहिलाच पाऊस पडतोय बघा. किती गडगड गडगड आवाज येतोय, विजेचा आवाज येतोय आणि पाऊस पण पडायला लागलाय मस्त. आता इथे आमची वाळू पण दिसते बघा. वाळू इकडे भिजते आमची आणि इकडे आमची माती. इकडे माती आणि तिकडे आमची चूल. आणि आमचे झाडं बघा कसे डान्स करतात. अचानक पाऊस आलाय पटकन. हां, पावसाचा न्यूज आली होती मम्मी. आली होती पण आता इथे अचानक पडलाय ना, पटकन पडला तो पण. हां, हे बघ पप्या. आमच्या डायरेक्ट करणार आहे. आता याचं काहीतरी करायला लागेल, जरा कापडी पाईप लावायला लागेल याला. आणि इथे अजून एक ब्रेकिंग न्यूज. काय मम्मी सांग? हां, लाईट गेलेली आहे आमची. हे बघा, पेटत नाही, लाईट गेलेली आहे पावसाने. पाऊस आला, लाईट गेली. पहिला पाऊसच बघा आणि किती जोरात पडतोय बघा, एकदम जोरदार पाऊस पडलाय. या साईडला बघूया. पाऊस पडला ना एकदा की माहिती पडतो आपल्याला कुठे काय काय करायचं आहे. आता सर्वात आधी बघा, इकडे काहीतरी करावं लागेल. इकडे कापडी पाईप लावायला लागेल आम्हाला आणि बाहेर सोडावं लागेल, माडात पाणी जातं. कारण जास्त पण माडा सोडून नाही चालणार. त्या माडात एक जातोय बघ. 2 माडात जातोय. हा, ते बाकीच्या माडांमध्ये नाही जाते. हे सर्व आता आपला PCC सर्व धुपून जाईल. आम्ही एक चांगली गोष्ट, पाणी जो जातोय ना आता, तो वालूच्या इकडून नाही जातोय, तो असा फिरून जातोय. वाळू जरा ओढली असते. ते तिकडे पाणी साठला मम्मी. ती दिसलं? माती बाजूला करू. ते माती बाजूला करायला हवी आता. वालू पण जरा साईडला करायला हवी आता. आता हे समोरचं आहे ना, हिरवं गार होणार आहे. आता हे दिसतंय तुम्हाला, हे सर्व क्रिकेट स्टेडियम बनेल आता. हे एवढं सर्व हिरवं होणार इकडे. रान येणार सगळं गवत. छान. आणि आता एक सुगंध येतो ना, मातीचा सुगंध. वास येतोय. पहिल्या पावसाचा कसा येतो तसा. आणि वारा जो सुटलाय ना, थंड थंड वारा सुटलाय. तिथे आपली काव्या बाबू बघा बसली घरात. काव्या बाबू बसलेली आहे. आता काव्या गरम नाही होणार. तुमचे डॉगी पण आलेले आहेत वरती. बस बस, काय प्रॉब्लेम नाही, बस. ते आता शेडवर जातील. पाठी शेड आहे ना पाठी, तिकडे बसतील आता. आता पप्पू चाललाय माडामध्ये बालडी लावायला. ते वरचं पाणी पडतोय ना तिथे. हा, केला होता पण म्हटलं ते वरचं बनवायचं होतं ना. मम्मी, ए चूल भिजली, चूल. हां, जरा पाठी जाऊ. पाठी कुठे पाणी भरलं, हे सर्व कसं पावसाने माहिती पडतं कुठे कुठे काम येणार आहे आपल्याला. आता हे बघा, इकडे आपली चूल, इकडे आपला ड्रम आणि तिकडे बघा आता दिसलंय की पाणी भरलेलं आहे सर्व तिकडे. हे बघा, नारला बिरला पडतील डोक्यावरती. हे बघा, इकडे सर्व हे पाणी भरलं आहे. इथे त्याला स्लोप करावं लागेल किंवा तिकडे आउटसोर्स करावं लागेल आता काहीतरी. चला वरती पण जाऊया आपण इथूनच. आणि आमचे डॉग दाखवतो बघा कुठे शेडमध्ये बसलेले आहेत. बसा बसा, अलाउड आहे तुम्ही. हा कुठचा पडतोय पाणी, इकडचा. बैठो बैठो बैठो, आराम से बैठो. ओय मम्मी, इकडे आलो मी काय म्हणतो, एक गुड सजेशन किंवा आपण एक ॲडवाईस दिली पाहिजे माणसांना. प्राण्यांना जरी तुम्ही कधी खायला पियाला घातलं नाही, पण जरा पावसात जरा शेडमध्ये बसवा त्यांना. हां, बघा भिजले ते बिचारे. सावलीमध्ये नाही,
असं पाऊस नाही पडेल अशा ठिकाणी बसू द्या त्यांना. तेच ना, तेच सावली मी तेच बोलते, आडोशाला बसायला पाहिजे. हो आता जरा वरती जाऊन बघतो मम्मी काय हाल आहे आता पहिल्या पावसानंतर. काय बघायची गरज नाही, वरून पाणी खाली येतोय. स्टॅरकेस सर्व भिजलेले आहेत हा. तू येऊ नको वरती मम्मी. ही पण बघा आता हे सर्व ग्रीनरी होणार, सर्व हिरवं हिरवं होईल. त्याची तिकडे तिकडे हिरवं दिसतंय, सर्व हिरवं हिरवं होणार आहे, सर्व हिरवं होणार आहे. वरती बघूया बघा पाऊस पडतोय अजून. इथे पण पाणी साठलेलं आहे, ते काहीतरी आउटसोर्स केलं पाहिजे आता. वरतून व्ह्यू बघा, झाडं बघा कशी हलतात आहेत. जरा आपलं कोकण बघा पावसात बघा आता. ढग बघा इकडे क्लिअर आहे आणि हवा एकदम भारी, एकदम खूप हवा सुटली आहे बघा. इथे एक पाणी साठलेलं आहे आपल्या या ह्याच्या समोर. आता मी वरती चेक करायला का आलो, कारण खाली बघतो हे आपलं जे बांधकाम असतं, आपलं जे स्लॅब असतो ते कधी कधी गलण्याचे चान्सेस असतात. म्हणजे नवीन बांधकाम असेल तरी ते लीक होण्याचे चान्सेस असतात. आता आपल्याला आता माहिती पडेल आम्हाला की ॲक्च्युली इकडे लिकेजचा प्रॉब्लेम आहे काय. जर असंच पाणी साठत राहिला तर हा पाणी लीक होईल खाली आणि आमचे पूर्ण पेंट पोपडी व्हायची पेंटची. काय करते ते खराटा घेऊन ये ना. आणि वरती पण बघितलं मग मी कुठे कुठे पाणी साठतोय ते, नाही तर हे सर्व स्लॅब लीक व्हायचे वरचे. पाणी साठतोय रे वरती. नाही एका जागेवर या स्टेअरकेसच्या इकडेच या कॉर्नरला म्हणून इथून पाणी नाही येत आहे खाली. है ना. हा, आता हे प्रॉब्लेम असतो मी, हा प्रॉब्लेम असतो मग ते थांबून थांबून पाणी खाली येतं. नवीन कन्स्ट्रक्शनचा पाणी साठला की तो खालून स्लॅबवरून लीक व्हायचा. हा. बरोबर ना. सर्वात आधी ते पण जरा व्यवस्थित करतो, तो पाणी पण आउट जाऊ दे. नाही ते आता जरा राहू दे, ते तिथे गाल बसला की वरच्या वरनं जाईल पाणी, नाही तर सगळी माती झुपून जाईल. तिकडे राहू दे का. हा ते राहू दे तसंच. तर वरचा पाणी वरचं पाणी झाडून काढायला हवा. किती पाऊस आला ना, एवढ्यात पाऊस म्हणजे खाली पाणी गळून गेला. 10-15 मिनटं पाऊस आला 10-15 मिनिटं पाऊस आला, बापरे. आणि जर बोलतात ना भिजून गेला, जरा अंघोळ घालून गेला. सर्व आता डे लाईट बघा परत वाढली बघा, वरचा स्काय क्लिअर. या पावसाने धुपून जाऊ दे सगळा कोरोना. हे बघ वरचं सिनेरी किती मस्त वाटते बघ. आता छान दिसतंय ना कलर. मगाशी काळा काळा झाला होता. ढग किती मस्त वाटतं ते बघ. काळा झाला होता मगाशी. आणि आपले डॉग अंघोळ करायला मागत नाही ना, त्यांची पण जरा अंघोळ झाली. कसं वाटलं मम्मी पहिला पाऊस. गडगडतोय पाऊस. हा अजून पाऊस गडगडतोय. तेवढा आवाज येतो ना. लाईट पण आमची नाही आली. लाईट ना आली बघ, चेक कर. आली 5 मिनिटात आली वाटतं ती. आली काय नाही आली लाईट. नाही नाही काय म्हणते पाणी. हा जाईल तो आता तिकडनं. आता सध्या टाइम किती झाला मम्मी. आता किती वाजले. 3:30 झाले. 3:30-4 वाजलेले आहेत. आणि बघा कसं हिरवगार झालं. असं वाटतं कलर मारलाय मम्मी झाडांना हिरवं. हे बघ वरती पक्षी उडतात आहेत. आमच्या डॉगला बरोबर झालं, अंघोळ झाली. कोकणातला पहिला पाऊस बघा, कोकणातला पहिला पाऊस. कोकणातला पहिला पाऊस आम्ही पण आजच बघितला. कोकणातला पहिला पाऊस इम्पॉर्टंट आहे. आता या घरी तू काय बनवतं ते पण इम्पॉर्टंट आहे पहिला पावसात. पण प्रॉब्लेम काय झालाय, साहित्य कमी आहे इकडे आता आमच्याकडे. इथे काही साहित्य नाही मिळत आहे. तर साहित्य असतं, लॉकडाऊन नसतं तर मग मी भजी बनवायला झाली असती. अशी तर भजी केली असती. चाय भजी चाय भजी अशी तर मी चाय भजी खात नाही. गेल्या वर्षी केलेली ना पावसामध्ये. हो. गव्हाच्या पिठाची भजी. चाय भजी तर खात, चाय पियत नाही, पण अशा वेळी पियाला मजा येईल ना. मी आमची वालू वाहून नाही जाणार, फक्त इकडून असं पाणी येतोय बघा. बघितलं मी डायरेक्शन. थंड वातावरण झालं ना. तर ही थोडी वर कर आता, बाहेर असते तिकडे 2 चिरी लाव. चल. त्याला काय म्हणतात. पावडा. पप्पू पावडावाला. पप्पू पावडा. कोणचे मित्रमंडळ. पप्पू पावडा मित्रमंडळ. तुम्हाला जर बोलवायचं असेल काम करायला, कारण कामगार मिळत नाही ना, तर मी यायला तयार आहे. पावडा घेऊन सांगा फक्त तुम्ही.
जेवढी वाळू वरती करतो ना तेवढे ते डॉग लोक खाली करतात. ऍक्च्युली ही वाळू वरतीच होती. हे आपले सर्व हे डॉग मित्रमंडळ येऊन बसतात आणि सर्व खाली करतात. अमर अकबर अंतनी आमच्या जागी कोण दुसरं असतं ना तर डॉग लोकांनी मार खाल्ला असता. पावड्यांनीच मारला असता. चांगलीच एक्सरसाइज होते. 100 वेळा ती वाळू वरती केली असेल ते डॉग लोक आहे ना सगळी खाली करतात आणि बसतात त्याच्यावर. तुम्ही विचाराले भरून का नाही ठेवली? ऍक्च्युली भरून ठेवणार होतो पण अजून थोडं काय ना काय आमचं काम होतं म्हणून भरून नाही ठेवलेली. आणि लॉकडाऊन मुळे आम्हाला कामगार नाही येत, सामान आणि नाही. सामान पण नाही आलं. आता ही वाळू आम्ही कधीच भरून ठेवायला लावली असते. तेच ना. बस दमला. आवडा मित्रमंडळ दम लागलेला आहे. तेव्हा आता 4 वाजले तरी जेवलेला नाही आहे मित्रमंडळ. काम होतं काम. इकडे राहू दे का? हा राहू दे. बस तू बस. पावसाची अजून मम्मी सर्व चांगलं असतं पण पावसाची चिखल होते, घाण होते. घाण. ते पाणी साईडला करायला नको ना. नको. तू पहिल्या पावसात भिजली नाही? मी नाही भिजली, गेली नाही मी बाहेर. का? मलाच घरात काम करायला लागतंय. भिजू नका. ते आवड ठीक आहे पण एक सेफ्टी ठेवायची. भिजू नका नाहीतर आजारी पडला तर म्हणजे उगाच प्रॉब्लेम नको. आपण हे पाऊस का नेक्स्ट वर्षी पण एन्जॉय करू. या वर्षी जरा लॉकडाऊन आपण लॉकच राहूया. पावसा जायचं नाही. टेन्शन घेऊ नका आणि रिस्क घेऊ नका कायच. आणि आता सध्या काळजी घ्यायला लागेल स्वतःच्या हेल्थची. सर्दी खोकला होण्याचे खूप चान्सेस आहे आता. बरोबर ना. आणि गरम पाणी प्यायला सुरुवात करा. आणि परत चाय भजी आवडते खायला पण जास्त खाऊ नका यावेळी. एकदम काळजी घ्या. जशी मी मम्मीची काळजी घेते तशी तुमची पण काळजी घेते. एकदम सांभाळून खा. आईस्क्रीम बिस्क्रीम खायला जाऊ नका आता. वाट लागायची नाही तर सर्व. हां. कुल्फीवाला दारात आला तरी घेऊ नका. आणि पाणीपुरी बिनीपुरी खायला प्लीज जाऊ नका बाहेर. का बाहेरचं काहीच खाऊ नका. पावसात तर सध्या खाऊच नका. आता इथे बघा आमची काव्या मॅडम आलेली आहे. काव्या इकडे. आता आम्ही व्हिडिओ संपवतोय. व्हिडिओचा एंड करतोय. तुझी काकू आतमध्ये काय करते? काकी बघ काय करते. सॉरी फॉर दिस पसारा. व्हिडिओ एंड करताना पावडर. काव्या तू नाही पावडर लावलीस ना. आरामात का आरामात सांग काव्या. आज काव्याचा दात दुखतोय. आमच्या काव्याची दाढ दुखते ना. काव्या दाढ दुखते. काव्या डॉक्टरकडे जाऊया आपण. चल तुला घेऊन जातो. चल गाडीवरून. हाय गाडी. चल आता व्हिडिओ एंड करूया. बाहेर मगाशी तू घरात होतीस ना. काय आहे? काही विसरली बघ. ताईचा हार आहे तो. ताईचा हार आहे. ताईचा हार आहे. घाल तिला. घालून बघ. काव्या असं सर्व डेकोरेटिव्ह सर्व असताना तुला गिफ्ट देणार आम्ही. हा काय? काव्या कशी दिसते सांगा ताईचा हार घालून. चला आता प्रॉपर व्हिडिओला एंड करा. बेडरूम मध्ये नको, हॉलमध्ये करूया. चल. टॅडन टॅडन. आता आजचा पाऊस कसा वाटला ते पण आम्हाला सांगा. आता वातावरण बघा एकदम नॉर्मल झालंय. ऊन तर गेलाच आहे. पाऊस पडल्याबरोबर पप्पू जरा बोलायला लागलाय. ऊनचा विषय गेला. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं ते पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि काव्या आमची कशी दिसते सांगा. तुम्ही आधी पहिलं सांगा तुमच्याकडे पाऊस पडला का. आमच्याकडे भरपूर पाऊस पडला. आणि वीज एवढी कडकडत होती ना आणि पाऊस ढग पण गडगडत होते. हो. असं वाटत होतं एक क्षणभर भीती वाटत होती. जरा सुरुवातीला लय जोरात होता. सुरुवातीला भीतीच वाटत होती. ढगावर ढग आपटतात म्हणते. हा काव्या तुला भीती वाटते? आवाज येतो. चला ढगावर ढग आपटल्याबद्दल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. कुठे असते घंटी? कुठे असते पण ती? अच्छा देवाजवळ असते घंटी. बाय बाय कर काव्या. बाय बाय बाय. थँक्यू.